हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. चला आपण एक न्यू रेसिपी बघूया. हा मी कांदा घेतला आहे, कोथिंबीर, खोबरं आणि आलं लसूण कोथिंबीर याची पेस्ट घेतलेली आहे. हे टोमॅटो आहे. चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तेल गरम करत ठेवलं इथं. तेल छान गरम झाले. त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊ. कांदा टाकलेला आहे, तो छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. मीडियम गॅसवरच हा कांदा गोल्डन ब्राऊन करायचा. हे बघा, झालेला आहे गोल्डन ब्राऊन. छान कांदा भाजून घ्यायचा, म्हणजे अंड्याची भुर्जी एकदम छान होते. रेसिपी शेवटपर्यंत बघा, खूप छान आहे, अगदी सोपी. ब्रेकफास्टला पण चालेल आणि डिनरसाठी पण छान आहे. मी टोमॅटो टाकून घेतले, ते पण छान परतून घ्यायचं. आपण यात थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे लवकर शिजेल टोमॅटो. आणि छान मिक्स करून घेऊ. 1-2-3 मिनिट परतून घ्यायचं आपल्याला, म्हणजे टोमॅटो कांदा सगळं छान परतेल. हे बघा, आता आपण मसाले टाकून घेऊया. इथे मी पेस्ट टाकते आलं लसूण खोबऱ्याची. आणि मिक्स करून घेऊया. एक मिनिट परतून घ्यायचं छान. हे बघा झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अंडे फोडून टाकूया. हे बघा, असे अंडे टाकायचे फोडून. मी 4 अंडे घेतलेले होते. हे सगळे एकत्र करून घ्यायचं. मी तर 4 अंडे फोडून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये टाकून घेतलं सगळं. आणि आता हे आपल्याला छानपैकी परतून घ्यायचं, जोपर्यंत हे आटत नाही किंवा त्यामधलं सगळं असं एकत्र सगळा मसाला होत नाही. तर ह्याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकणार आहोत, गरम मसाला टाकणार आहोत. आपण कांदा परतून घेताना थोडंसं मीठ टाकलं होतं, त्यात आता आपण थोडंसं आणखी चवीनुसार मीठ पण टाकणार आहोत. आणि मस्तपैकी सगळं एकजीव करून घेणार आहोत हलवून. बघा, हे बघा, असं मस्तपैकी सगळं एकत्र करून घ्यायचं. किती छान झाले तुम्हीच बघू शकता. कांदा पण ह्यातला आपण बारीक चिरून परतून घेतल्यामुळे एकदम मिक्स झालेला आहे सगळा. आणि आता आपण वरतून थोडीशी कोथिंबीर टाकू आणि मस्तपैकी 2-3 मिनिटासाठी छान ताट ठेवून झाकून ठेवूया. आणि मस्त आपली अंडा भुर्जी रेडी आहे. तर आपण ही खाऊया भाकरीसोबत, किंवा तुम्ही ब्रेकफास्टला फक्त अंडा भुर्जी खाऊ शकता सकाळी. ह्यामध्ये खूप प्रोटीन वगैरे असतं, त्यामुळे अंडा भुर्जी खूप टेस्टी लागते आणि छान पण असते. तर तुम्ही भाकरीसोबत खाऊया. चला मग, आवडली असेल रेसिपी तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण की पुढच्या रेसिपीची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तोपर्यंत एन्जॉय करा अंडा भुर्जीचा. चला मग, जाता जाता पटकन सबस्क्राईब करा आणि अंडा भुर्जी खाऊन जावा. चला, बाय.